ह्या जगात तुम्ही अमेरिकेत जा, भारतात जा, नाही तर कुठेही जा, किलर कोण आहे? स्ट्रेस. कीप धिस कूल अँड काम. उद्याची चिंता नको किंवा कालची कटकट नको. जे काय आहे ते आजच्या दिवसात आहे. आज मस्त मजा करा की प्रॉब्लेम फिनिश. ॲलोपॅथी आणि आयुर्वेद हे दोन सायन्स आहेत. सायन्सचं एकमेकाशी वाकडं आहे का? तर नाही. सायंटिस्टचं असू शकेल. माझं हृदयाचं आरोग्य चांगलं पाहिजे, हार्ट हेल्थ उत्तम पाहिजे, तर असा सुरुवातीलाच तुम्हाला एक साधा सोप्पा मंत्र, ही एक गोष्ट करा, तुमचं हृदयाचं आरोग्य उत्तम राहील. जेव्हा कधी हार्टवर हमला होणार, पहिला त्याचा दोस्त त्याच्यासाठी धावत येणार कोण आहे? तर लंग्स येणार. व्यायाम करायचा तर मग तो स्ट्रेंथ ट्रेनिंग करायचं का कार्डिओ करायचं, दोन्ही करायचं का दोन्ही नाही करायचं? योगासनच उत्तम आहे. एन्जिओप्लास्टी अँड बायपास डोंट रिड्यूस इवन अ single% चान्स ऑफ फ्युचर हार्ट अटॅक. अचानक हार्ट अटॅक येतो, 40ला असेल, 50ला असेल, 60ला असेल, आणि पहिलाच इतका सिव्हिअर येतो की तो जातो. तर काय तुम्हाला हे वाढताना दिसतंय प्रमाण? चरबीची गुठळी हार्ट अटॅक आणत नाही. रक्ताची गुठळी हार्ट अटॅक शिवाय दुसरं काही आणत नाही. चहासोबत अनेकांना सिगरेटची सवय असते. तर या गोष्टी बाबा आता माझ्या लाईफस्टाईलचा भाग झालेला आहे, त्या कमी जास्त प्रमाणात करून मी माझं हृदय निरोगी ठेवू शकतो का? हे मनुष्याचं शरीर ना परत नाही मिळणार आहे. त्याला एक्सपेरिमेंट करण्यात घालवू नका वेळ. अनेकांना कोलेस्ट्रॉल नसूनही हार्ट अटॅक येतो, काहींना असूनही काही होत नाही. तर काय नेमकं हे कोलेस्ट्रॉलची काय नेमकी इथे? दिस इज द बेस्ट ट्रीटमेंट ऑन हार्ट डिसीज. ह्याच्यापेक्षा शिवाय औषधच नाही आहे. ह्याच्यासारखं जालीम औषध कुठे मिळणार नाही. आजकाल हार्ट अटॅक येणं खूपच कॉमन झालं नाही. म्हणजे तुमच्या किंवा माझ्या ओळखीत असे अनेक जण आहेत की जे हृदयविकारांनी एकतर ग्रस्त आहेत, किंवा काही दुर्दैवी आपल्या ओळखीत अशी असतील नात्यात की ज्यांना काही कळायच्या आत त्यांना फेटल हार्ट अटॅक आला आणि त्यांचा मृत्यू ओढवला. त्यामुळे प्रश्न पडतो की हे जे वाढते हार्ट अटॅक आहेत, काय कारण आहेत त्यामागे नेमकी? म्हणजे यामागे फक्त जीवनशैलीशी संबंधित कारणं आहेत का आणखी पण काही त्याला वेगवेगळी कारणं दिसत आहेत? आणि सगळ्यात मेन म्हणजे जर हृदयविकार झाला असेल एखाद्याला, तर मग भीती धास्ती हे न ठेवता मनात त्याच्यावर ट्रीटमेंट कशी घ्यायची, त्याकडे कसं बघायला पाहिजे नेमकं. तर याच सगळ्या कळीच्या मुद्द्यांवर आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. त्यामुळे विषय खरंच खूप महत्त्वाचा आहे. एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, देहवानमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं मनापासून स्वागत करतो. आजचा भाग खरंच विशेष आहे, कारण आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर रोहित साने. डॉक्टर रोहित, तुमचं मनापासून स्वागत आहे देहवानमध्ये. नमस्कार. खरं तर डॉक्टर रोहित साने यांची ओळख करून द्यायची वेगळी खरं काही गरज नाही आहे. आपल्या सगळ्यांना ते माहिती आहेत. माधवबाग हा त्यांचा ब्रँड आहे. माधवबाग आयुर्वेदिक हृदयरोग निवारण केंद्राचे ते संस्थापक आणि संचालक आहेत, आणि गेली जवळपास 25 ते 30 वर्ष ते या भागात काम करत आहेत. तर आपण सुरुवात करूया. रोहित सर, तुम्ही आलात वेळात वेळ काढून, ते खास ठाण्यावरून आलेले आहेत. मला पहिला कुतूहल तेच आहे, तुम्ही दिवस सकाळी लवकर सुरू केला असेल, तुम्ही एक्सप्रेसवेने आला असाल, येताना फूड मॉल लागतो, बाकी काही नाही, किमान वडा खायचा तरी मोह मी आमच्यासारख्या पामरांना सामान्यांना होतो. आणि मग काय होतं की बाहेरचं खाणं हे हल्ली खूप वाढलं आहे. म्हणजे आठवड्यातनं 2-3दा न ठरवता होतं, ठरवून तर अनेकदा होतं, आणि मग त्यांनी थोडी ॲसिडिटी होते, गॅसेस सुरू होतात, आणि मग डायजेशन कुठेतरी हे होतं. तर हे जे आहे ना की वाढती ॲसिडिटी, गॅसेस, आणि त्याचा हृदयाशी काही आपला संबंध असतो? ते भरपूर असतो. म्हणजे नॉर्मली हृदयरोग जेव्हा सुरुवात होतो ना, तेव्हा तो बऱ्याच वेळेस ॲसिडिटीनेच सुरुवात होतो. सो पहिलं ना ह्याच्यासाठी आपल्याला ॲसिडिटी समजून घेणं गरजेचं आहे. एक एक्झाम्पल द्यायचं म्हणजे आपला जठर जो असतो, आपलं स्टमक जे आहे ना, त्याला मी एक्झाम्पल धरतो एखाद्या मिक्सरच्या भांड्यासारखं. बरं. सो मिक्सरच्या भांड्यात जेव्हा तुम्ही काही सामान टाकता, काही तुम्हाला मिक्सर वापरायचं आहे, आणि त्याच्यात जेव्हा तुम्ही ग्राइंड करायला सगळ्या गोष्टी टाकल्या, तर आपण त्या मिक्सरच्या भांड्यात सगळं भरून आतमध्ये टाकतो असं नाही करत. बरोबर. स्पेस आतमध्ये ठेवलेली असते. मग झाकण लावून आपण बटन गरगर होऊन मिक्सिंग होऊन जातं, ग्राइंडिंग होऊन जातं. सेम प्रोसेस आपल्या पोटात होत असते, आपल्या आतड्यांमध्ये होत असते, आपल्या स्टमकमध्ये होत असते. जर त्या स्टमकमध्ये आपण, त्या स्टमकची क्वांटिटी किती असते, साधारण आपल्या वयाला साधारण 1.5 लिटरची कपॅसिटी असते त्या स्टमकची. बरं. आता 1.5 लिटरचा माल आतमध्ये टाकला, 1.5 लिटरच्या कपॅसिटीमध्ये 1.5 लिटरचा माल टाकला आणि मिक्सर ऑन केला,
तर सगळं ओतू जाणार. बरोबर. ओतू गेलं, ह्या ओतू जाणाऱ्याला म्हणतो आपण ॲसिडिटी. हो. की आता इतकं सगळं त्या मिक्सरच्या भांड्यातून ओतू गेलं, ते मिक्सिंग होत असताना की सगळं आपल्या शरीरात कचरा इकडे तिकडे पसरायला लागतो. जसं आपल्या ओट्यावरती मिक्सर असं चुकीचं वापरला की सगळं ओटा खराब होतो, तसंच आतमधला ओटा आपला खराब होतो. हे चुकीचं जर आपण व्हॉल्यूम ऑफ फूड जर आपण चुकीचा खाल्लेला असेल तर. सो मगाशी जसं तुम्ही वड्याच्या बाबतीत म्हणालात, मी बऱ्याच, आता मी खाल्ला नाही वडा म्हणा, पण मी सांगायचं मतलब काय तर बऱ्याच लोकांना ह्याच्यात गिल्ट वाटत असते की अरे मी वडा खाऊ का, मग मला काहीतरी रोग होईल का. तर नाही. ॲज अ फ्रेंड आय विल टेल यू की वडा खावासा वाटतोय ना, मनाला जे आवडतंय ते करा. आता गोष्ट येते की वडा खाण्यात प्रॉब्लेम आहे का, तर नाही. वडा किती खाणार आहात इथे प्रॉब्लेम आहे. सो तो चमचमीत बनला आहे, मस्त गरम गरम आहे म्हणून एकदम टेस्टी लागतो म्हणून 4-5 वडे एकत्र हाणणे हा प्रॉब्लेम आहे. एक वडा तुम्हाला ॲक्च्युअल भूक लागलेली असेल आणि तुम्ही जाऊन खाताय, जे मिळतं ते खाताय, छान मनाने खाताय, काही प्रॉब्लेम येणार नाही. बरं. प्रॉब्लेम कधी येणार, एक तर मनात गिल्ट ठेवलेली असेल तर, किंवा दुसरी गोष्ट प्रमाणापेक्षा मी जास्त खाल्लेलं असेल तर त्याची ॲसिडिटी निर्माण होते आणि ॲसिडिटी ग्रॅज्युअली गेट्स कन्व्हर्टेड इन टू हार्ट डिसीज इन अ लॉंगर रन. सो कुठलाही रोग हा हृदयाला त्रास देणारा निर्माण होऊ शकतो, कारण का हृदय शेवटी तुमचा ह्याचा चीफ मिनिस्टर आहे, तुमचा राजा आहे. आणि कुठलाही चोर हळूहळू ग्रॅज्युएट व्हायला लागला की तो शेवटी राजाच्या घरात चोरी करायला जाणार. सो तिथे आपण हुशार राहायला हवं. म्हणजे थोडक्यात ॲसिडिटी ही खूपच कॉमन असते, अनेकांना असते. तर ॲसिडिटी जर असेल तुम्हाला तर योग्य तज्ज्ञाकडे तरी जाणं किमान आवश्यक आहे, ॲसिडिटी कमी करणं आवश्यक आहे. 100%. नॉर्मली ना ॲसिडिटी कमी करायला लोकांच्या डोक्यात काय असतं की मी एखादी ॲसिडिटीची गोळी घेतो, हां, किंवा काहीतरी औषध घेतो, सोडा घेतो. आता सोडा का घेणार, कारण का सोडा काय असतो, तर सोडा अल्कलाईन आहे आणि झाली आहे ॲसिडिटी, म्हणून मी अल्कलाईन गोष्ट टाकणार त्या ॲसिडला न्यूट्रलाइज करायला. हो. आणि मग सोड्याने छान झालं आणि सोडा का घ्यायचं, कारण मला पुढचं जेवायचं आहे, परत मिक्सरमध्ये अजून टाकणार. सो उलट मी असं सांगेन, ॲसिडिटी झालेली असेल आणि डॉक्टर शिवाय तुम्हाला उपचार करायचे असतील तर कमीत कमी जेवणं हे त्याच्यावरचं उत्तर. त्या पिशवीत बराच माल पडलेला आहे, त्या पिशवीतला माल कमी करण्याऐवजी आता सोडा टाकणार, सोड्यानंतर परत जेवण टाकणार, एवढा माल त्या पिशवीला परवडत नाही आहे. कृपा करून त्या पिशवीला रिकामं सोडा, एकही रोग होणार नाही. वा. पुढे त्याच्या आधी एक फक्त मला उत्सुकता आहे की बोलताना आपल्या आधी चर्चा झाली, तुम्ही MBBS आहात, लातूरमधनं तुम्ही म्हटलं तसं MBBS झालं आहे तुमचं. आणि बऱ्याचदा असं असतं की ॲलोपॅथीचा आणि आयुर्वेदाचं एक 36चा आकडा आहे असं आम्हाला जाणवतं, पण तुम्ही जाणीवपूर्वक आयुर्वेदाकडे वळलेला दिसताय ॲलोपॅथी करून. तर हे नेमका कसं तुम्ही साधलेला आहे हा समन्वय? आता ना मला ह्याच्यात थोडंसं अजून खोलात जाऊन मी सांगतो की ना आयुर्वेदाचं आणि ॲलोपॅथीचं वाकडं आहे का, तर नाही. हां, नीट समजून घेऊया की ॲलोपॅथी आणि आयुर्वेद हे 2 सायन्स आहेत. बरोबर. हां, सायन्सचं एकमेकाशी वाकडं आहे का, तर नाही. सायंटिस्टचं असू शकेल, सायन्सचं नाही आहे. हां, सो काही सायंटिस्ट असतात ज्यांना दुसऱ्यांचं सायन्स आवडत नसतं, म्हणून काहीतरी कुरबूर चाललेली असते, पण ठीक आहे. हां, मी काय बिलीव्ह करतो, माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे समोरचा पेशंट कुठल्या प्रकारे छान बरा होऊ शकतो विदाऊट एनी इंटरव्हेन्शन. हा पेशंट कसा छान इम्प्रूव्ह होऊ शकतो, हे माझ्यासाठी माझं मत आहे की त्या पेशंटला कमीत कमी औषधाने, कमीत कमी इंटरव्हेन्शनने, कमीत कमी ऑपरेशनने त्याला बरं करावं. हे करण्यासाठी मला जे कुठला सायन्स मला घ्यावा लागेल तो सगळा घेईन मी. लाईक फॉर एक्झाम्पल, मी शिकलो आहे ॲलोपॅथी, मी फेलोशिप इन कार्डियक रिहॅब अपोलो हॉस्पिटलमध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर मी आत्ता प्रीच करतो आयुर्वेद आणि शिकवतो होमिओपॅथी कॉलेजमध्ये. सो सांगायचं तत्त्व बघितलं तर मला आवडतं आहे काय, तर मला समोरच्या पेशंटला बरं करण्यासाठी कुठल्या प्रकारे मी बरं करू शकतो हे मी शोधायचा प्रयत्न करत असतो. सो दिस इज व्हॉट इज इम्पॉर्टंट फॉर मी. सो 2 सायन्सेसमध्ये मारामारी आहे का, माझ्या हिशोबाने नाही. माझ्या हिशोबाने मी जेव्हा बघतो तेव्हा आयुर्वेद, ॲलोपॅथी, होमिओपॅथी हे काय आहे, तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. या तिघांचंही काम पृथ्वीचं रक्षण करणं आहे.
सो कुठल्याही सायन्सचं काम काय आहे? मनुष्याचं रक्षण करणे. आता कधी कधी त्यांच्यामध्ये थोडीशी उणी काहीतरी निघतात, भांडणं होतात, छोड देणे का, मेरे हिसाब से निग्लेक्ट कर दो, ऐसा होते रहेगा. हां, सो माझ्या हिशोबाने सायन्समध्ये मारामारी नाही आहे, सायंटिस्टमध्ये मारामारी असू शकेल. ओके, आता आपण आपल्या मुख्य विषयावर येऊया. तर शक्यतो काय असतं बऱ्याच पॉडकास्टमध्ये की शेवटी टेकावे वगैरे असतो. तर आपण सुरुवातच थोडासा ह्यानी केला की बाबा हल्ली अनेकांना ती भीती आहे हृदयाची, की माझं हृदयाचं आरोग्य चांगलं पाहिजे, हार्ट हेल्थ उत्तम पाहिजे. तर असा सुरुवातीलाच तुम्हाला एक साधा सोप्पा मंत्र की माझं ही एक गोष्ट करा, तुमचं हृदयाचं आरोग्य उत्तम राहील. एकच मंत्र, ह्याला शांत ठेवा. हां, कारण का गोष्ट काय असते माहिती आहे का, 5,000 वर्षांअगोदर आयुर्वेदात जे सांगून ठेवलेलं आहे आणि ॲलोपॅथी आत्ता सध्या बोलायला लागलेलं आहे, दॅट इज स्ट्रेस. स्ट्रेस इज द ओनली किलर. ह्या जगात तुम्ही अमेरिकेत जा, भारतात जा, नाही तर कुठेही जा, किलर कोण आहे? स्ट्रेस. आता आयुर्वेदात 5,000 वर्षांअगोदर काय सांगितलेलं आहे? श्लोकात लिहून ठेवलेलं आहे, चिंत्यानाम अतिचिंतनात इति रसवाहिनी दुष्यंती. रसवाहिनी म्हणजे माझ्या शरीरातले जे रक्तवाहिन्यांमधनं जे काही रक्त घेऊन जाणारे सगळे ब्लड वेसल्स आहेत, चॅनल्स आहेत, त्याला रसवाहिन्या म्हणतात. आणि त्यांना डॅमेज कोण करतं? चिंत्यानाम अतिचिंतनात. मी जर खूप जास्त एखाद्या गोष्टीच्या बाबतीत उगीच त्याचा किस काढत बसलो आणि त्याच्या बाबतीत उगीच चिंतन करत बसलो गरज नसताना, तर मला हार्ट डिसीज होणार. हे ठरलेलं आहे. मग तुम्हाला डायबिटीज असो नाही का असो, किंवा ब्लड प्रेशर असो नाही का असो, काही असो किंवा नसो, स्ट्रेस जर ठेवला, हृदयरोगाला आपण आमंत्रण देतो आहे. सो सिम्पलशी गोष्ट, एक टेक अवे जर पाहिजे असेल तर माझ्या अनुसार लाईफ इज व्हेरी व्हेरी सिम्पल. कीप इट सिम्पल. बऱ्याच वेळेस आपण कॉम्प्लिकेट करतो लाईफला, हे विचार करून की मी हे नसतं केलं तर काय झालं असतं, आणि हे आता केलं तर आता पुढे काय होऊ शकतं. किसको चाहिए कुछ, काही संबंध नाही. त्यांनी ऑलरेडी सगळं डिसाईड करून ठेवलेलं आहे, तसंच गोष्टी घडणार आहेत. तुमच्याकडनं कुठली कर्म करून घ्यायची आहेत हे सुद्धा त्यांनी ठरवून ठेवलेलं आहे. तुम्हाला काही विचार करायची नाही आहे. यू हॅव जस्ट कम ऑन अ टूर. जसं आपण टूर्सबरोबर कुठे कुठे फिरायला जातो, सगळं आल्टरनरी प्लॅन्ड असते, तशी त्यांनी सुद्धा आपल्याला आल्टरनरी प्लॅन करून खालती पाठवलेलं. फक्त टूरमध्ये मजा करायची आहे. आपण उगीच स्वतःच्या डोक्याला ताप देत बसतो आणि त्या स्ट्रेसमुळे, त्या टेन्शनमुळे स्वतःला प्रॉब्लेम करून बसतो. सो वन टेक अवे इज कीप धिस कूल अँड काम. उद्याची चिंता नको किंवा कालची कटकट नको. जे काय आहे ते आजच्या दिवसात आहे. आज मस्त मजा करा की प्रॉब्लेम फिनिश. क्या बात. उद्याची चिंता नको आणि कालची कटकट नको, हा खूप चांगला मंत्र आहे. हा एवढा जरी पाळला की भूतकाळातही जगायचं नाही आणि भविष्याची चिंता करायची नाही आहे तो क्षण आपल्याला एन्जॉय करायचा आहे. ताणाचा महत्त्वाचा मुद्दा म्हणलात तुम्ही, तर स्ट्रेसलाच अजून 2 गोष्टी आपण ॲड केल्या. समजा की आता हे साधारण माहिती असतं की व्यायाम, आहार आणि ताण या गोष्टी जर तुम्ही बॅलन्समध्ये ठेवलात तर तुमचं एकूण आरोग्य आणि हार्ट हेल्थ उत्तम राहील. पण बऱ्याचदा काय होतं की व्यायामाचा पत्ता नसतो, खायला तर आपल्याला तब्येतीत लागतं. आणि ताणाचा मुद्दा कसा होतो की मला आज सकाळी उठून इथे यायचं आहे, वेळ तुम्ही यायच्या आधी यायचं आहे, या गोष्टीपासून ते हा एपिसोड व्यवस्थित होतो आहे ना, चांगलं चाललं आहे ना, रेकॉर्डिंग होतं आहे ना, छोट्या छोट्या गोष्टींचा ताण. आणि आजच्या आपल्या जी काही सुपर बिझी लाईफस्टाईल आहे तर त्यात तो ताण नकळत वाढतो आहे सगळ्यांचाच. तर मग या तिन्ही गोष्टींचा बॅलन्स साधायला काय सूत्र सांगाल तुम्ही? या तिन्ही गोष्टींचा बॅलन्स म्हणजे तिन्ही गोष्टी एकच आहेत. हां, एकाशी दुसरं रिलेटेडच आहे. जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही जसं म्हणाला, ताण कशाचा असतो, तर ताण तुम्हाला कर्माचा नव्हता. ताण तुम्हाला कर्मातून उत्पन्न होणाऱ्या फळाचा होता. जर तुम्ही त्याचा आउटपुट, त्याच्या रिझल्टचा विचार नाही केला की एपिसोड कसा होईल, मग लोकांना आवडेल की नाही, मग मी नीट बोलेल की नाही, वगैरे वगैरे, ह्या फळांची अपेक्षा जर केली नाही तर ताण येऊच शकत नाही. बरं. ही चिंता तुम्हाला उद्याची होती की हा एपिसोड झाल्यानंतर उद्या जेव्हा प्रदर्शित होईल तेव्हा छान होईल का. हां, पण ॲज अ फ्रेंड आय विल टेल यू, ते ऑलरेडी त्यांनी डिसाईड करून ठेवलेलं आहे. आपल्याला काय विचार करायची गरज नाही आहे. सो माझ्या हिशोबाने ताण हा तेव्हाच येतो जर मी कर्माच्या बाबतीत विचार करायच्या ऐवजी त्या कर्मातून उत्पन्न होणाऱ्या फळाच्या बाबतीत जर विचार करायला लागलो तरच ताण येतो. आता
गोष्ट असते की लोक म्हणतात नाही आम्हाला विचार करायचाच आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, करा. आता युद्धाला चाललात म्हटलं की तलवार आणि ढाल दोन्ही घेऊन जायला हवी. हां, आणि आपल्याला हे क्लिअर आहे की युद्धात जातो म्हणजे 2 मारणार तेव्हा 2 खावं पण लागणार. सो इथे उत्तर येतं मग जेवण जे तुम्ही म्हणालात ते, आणि दुसरा व्यायाम. आता होतं काय की मी जेव्हा जेव्हा व्यायाम करणार, हां, व्यायाम कुठला असतो ज्याच्यात मी ॲक्च्युअल माझे सगळे मसल्स एकत्र वापरायला घेतो, तेव्हा तो व्यायाम असतो. बरं. लाईक फॉर एक्झाम्पल, आय गिव्ह एन एक्झाम्पल, की समजा तुम्ही सकाळी फक्त चालायला निघालात. हां, चालायला निघालेलं असताना तुमचं मन हे काहीतरी जुन्या गोष्टी विचार करत असतो. काल काय घडलेलं, मग ते बरोबर आता उद्या होईल का, मग उद्याची मीटिंग आहे ते सगळं नीट होईल का, हे सगळं विचार करत असतो नॉर्मल तुम्ही चालताय तेव्हा. पण त्याच्याऐवजी चालायच्याऐवजी तुम्ही धावायला लागलात, हां, मस्त तबियत से समजा धावायला लागलात तुम्ही, तेव्हा मन तुमचं हे सगळं विचार नाही करू शकत. तेव्हा मन तुमच्या धावण्यावर कॉन्सन्ट्रेट करतं. सो व्यायाम कोणाला म्हणतात, ज्याच्यात तुम्हाला छान श्वास लागेल, छान तुम्हाला आतमधून तुमचे सगळे मसल्स ॲक्टिव्ह होतील, अशा गोष्टीला व्यायाम म्हणतो. ज्याच्यात मन तुमचं ॲक्टिव्ह होऊ शकत नसतं त्याला व्यायाम म्हणतो. जसं फॉर एक्झाम्पल, काही लोक म्हणतात मला धावायला आवडत नाही, नो प्रॉब्लेम. मी म्हणतो काही हरकत नाही, तुम्ही सिम्पल प्लँक एक्सरसाइज असते ना, तेवढी आयदर फुल हँड प्लँक करा नाहीतर एल्बो प्लँक करा. प्लँक करून तुम्ही जास्तीत जास्त मिनटंभराचा व्यायाम करा. प्लँकमध्ये धरून बसा, तुमचा मेंदू बंद, तुमचं आतमधून ईच आणि एव्हरी मसल एवढा ॲक्टिव्ह होतो ना, मेंदूला ताण बिण काही लक्षात येत नाही, कारण का तिथे तुमचं एकदम सगळी बॉडी कामाला लागलेली आहे. सो एक तत्त्व नीट समजून घ्यायला हवं, जर मी कर्म छान करत असेन तर मला फळाचा विचारच येत नाही, आणि मी जर सारखं फळाचा विचार करत बसलेला असेल तर मला कर्मच करता येत नाही. सो आपल्याला आपली लाईफ आहे, आपल्याला डिसाईड करायला हवं की मला फळांचा विचार करायचा आहे का कर्मांचा विचार करायचा आहे. मी जर कर्मांचा विचार केला म्हणजे व्यायाम जर मी धडाधड करायला लागलो, रोजच्या रोज एरोबिक एक्सरसाइज जर मी करायला लागलो, तर मला स्ट्रेस राहत नाही, कारण का माझ्या शरीरात मॉडर्न मेडिसिन म्हणतं जेव्हा तुम्ही छान व्यायाम करता, आपल्या मेंदूतून निर्माण होणारा कॉर्टिसॉल हॉर्मोन, ॲड्रिनलिन, नॉरॲड्रिनलिन हॉर्मोन जे स्ट्रेस हॉर्मोन असतात, या स्ट्रेस हॉर्मोनला निघायला मेंदू त्यांना हेच देत नाही, त्यांना ॲक्सेप्टन्सच देत नाही, तुम्ही निघूच शकत नाही म्हणता जर व्यायाम छान केलेला असेल तर. सो व्यायाम ही अशी एक गोष्ट आहे जो तुमचा स्ट्रेस नील करू शकतं. आता त्याच्याचबरोबर जेवण. आता नीट समजून घ्यायला हवं, जेव्हा कधी आपण स्ट्रेसमध्ये असतो, कधीतरी तुम्ही स्वतःवरती सुद्धा बघितलं असेल, जेव्हा कधी स्ट्रेसमध्ये असतो आपल्याला गोडच खावंसं वाटतं. हां, काहीतरी आयदर साखरेचं बनलेलं, नाही तर गुळाचं बनलेलं, नाही तर रात्रीच्या वेळेस लोकांना जेव्हा स्ट्रेस होतो तेव्हा आईस्क्रीम खाणं, हे टिपिकल गोष्टी असतात. एवढं समजून जायचं, जर मला ते आईस्क्रीम खावंसं वाटतंय, आतमधून क्रेविंग यायला लागलेली आहे, म्हणजे कुठला तरी स्ट्रेस माझ्या मनात अडकून बसलेला आहे. आणि ते जेव्हा आईस्क्रीम मी खाणार तेव्हा तो ॲड्रिनलिन, नॉरॲड्रिनलिन हॉर्मोन, तो स्ट्रेस हॉर्मोन, कॉर्टिसॉल हॉर्मोन, या सगळ्यांना गोड मिळाल्यानंतर ते 15-20 मिनटासाठी शांत होतात. 15-20 मिनटं शांत झाले, परत नंतर निर्माण होतो 2 तासानंतर इतके वाढतात की परत पुढचं काहीतरी गोड खावं लागतं. म्हणून जर आपण बऱ्याच वेळेस विचार केलेला असेल तर अँटी स्ट्रेस सर्वात बेस्ट लोक काय करतात तर चहा. ऑफिसमधनं जेव्हा कॉर्पोरेट ऑफिसेसमध्ये बघितलं, खालची टपरीवाला जास्त कमवतो त्या कॉर्पोरेटपेक्षा. का? कारण का त्याच्याकडे चहा इज अ अँटी स्ट्रेस वाला औषध. लोकांना कंटाळा आला की खालती येऊन चहा नाही तर सिगरेट, ह्याच्याशिवाय दुसरं काही नाही. आता हे होतं काय, ह्याच्याने तुम्हाला एक प्रकारचा जोर मिळतो शरीरात, आणि ते आल्या कारणाने तुम्हाला वाटतं एकदम मी पॉवरफुल झालेलो आहे, पण हे खोटं आहे. ते त्या 2 तासांसाठी तुम्हाला भाड्यावर मिळालेली शक्ती आहे जी उद्या निघून जाणार आहे. सो अकॉर्डिंग टू मी, छान सकाळचा व्यायाम, मस्त दरदरीत घाम येईल अशा प्रकारे जर मी व्यायाम करायला सुरुवात केलं तर हे क्रेविंग जे मला वड्याचं वगैरे वगैरे क्रेविंग जे होतं, हे क्रेविंगही येणार नाही आणि मला स्ट्रेसही राहिला नाही, तर माझं जिंदगीसुद्धा सुंदर होऊन जाते. ओके, जेवणाचा मुद्दा आपला एक अजून थोडासा पुढे वाढवता आला तर, म्हणजे मग जेवण नेमकं कसं असावं, किती वेळा खावं, 2 वेळा खावं, 3 वेळा खावं, हाही एक
नॉर्मली ना जेवण जे असायला पाहिजे, जे आयुर्वेदात सांगितलेलं आहे 5,000 वर्षांअगोदर, जेवण जे पाहिजे ना ते षड्रसात्मक पाहिजे. म्हणजे 6ही रस, जे काय मधुर, लवण, तिक्त, कटू, कषाय, आम्ल, सगळ्या प्रकारचं तुमच्या ह्याच्यात टेस्ट असली पाहिजे तुमच्या ताटामध्ये. जर असं षड्रसात्मक जर जेवण असेल ना, परफेक्ट आहे. ॲलोपॅथी जशी जशी मॉडर्न सायन्स पुढे निघून गेलं, या षड्रसात्मक जेवणाला त्यांनी कन्वर्ट केलं. कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, मिनरल्स, विटॅमिन्स, प्रोबायोटिक्स, प्रीबायोटिक्स ह्याच्यात सगळ्यामध्ये ते कन्वर्ट करायला लागले आणि त्याच्यातून वेगवेगळे बिझनेस चालू होतात. आता मला काय सांगायचं आहे की तुमचं षड्रसात्मक जेवण असो किंवा हे प्रोटीन, फॅट, कार्बोहायड्रेटवालं सगळं जेवण असो, जेवण तेच असायला हवं जे माझ्या डोळ्यांना प्रिय आहे. अच्छा. तर माझ्या आतमध्ये छान सगळे हॉर्मोन्स निर्माण होणार. जर मी जेवताना टी व्ही बघत असेन किंवा मी जेवताना समजा काहीतरी वेगळंच काम करतोय किंवा वेगळंच काहीतरी विचार करत करत जेवतोय, जेवण नाही पचणार. सो सगळ्या डायबिटीज, ब्लड प्रेशर, हार्ट डिसीज पेशंट, स्ट्रेस पेशंट, कुठल्याही पेशंटला मी एकच गोष्ट सांगेन, जेवण जेवत असताना टी व्ही बंद करा, मोबाईल बंद करा, छान 10 मिनटात मस्त जेवा. जेवताना छान जेवण चावून चावून जेवा. ते चावून चावून जेवलं की आजकाल ते GLP-1चे इंजेक्शन्स जे आलेले आहेत वजन कमी करायचे, ते GLP-1 तुमच्याच ओरल कॅव्हिटीमध्ये निर्माण होत असतो. छान वेळा 32 वेळा तुम्ही जेवण चावलात की चावल्यानंतर आतमध्ये GLP-1 नावाचा एजंट बनत असतो जो तुमची चरबी कमी करू शकत असतो. सो ते जे हजारो रुपयाचे इंजेक्शन बाहेरून घेण्याच्या ऐवजी तुम्ही जेवणारं जेवण छान चावून चावून जेवलं तरी तुमचं काम होऊ शकतं. वेट लॉस तिकडेच होऊ शकतो. सो जेवणावर आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे की जर मी छान जेवण जेवत असेन, किती जेवतोय हे पण इम्पॉर्टंट आहे, काय जेवतोय हे पण इम्पॉर्टंट आहे आणि कधी जेवतोय हे पण इम्पॉर्टंट आहे. जसं कधी जेवतोय, मला जर भूक लागलेली नसेल तर मी जेवायला नाही पाहिजे. जर मला भूक नाही आहे तर मी का जेवू? नाहीच जेवायला हवं. आणि ज्या वेळेला मला भूक लागली आहे तेव्हा मी जेवायलाच हवं. आता त्या वेळेला मला फक्त वडाच मिळणार असेल तर वडाच माझं जेवण झालं. अच्छा. मग परत ते वडा पण खाल्ला आणि परत नंतर जेवणार पण आहे, मग प्रॉब्लेम. नाही तर मग वडा खाऊ नका, जेवायला बसा डायरेक्ट. काहीतरी एक चॉईस तुम्ही ठेवायला हवी. हे झालं की जेवण जे मी जेवतोय ते कधी जेवायला हवं. आता सेकंड आहे की मी जेवण किती जेवायला हवं. तर नॉर्मली मगाशी सुरुवातीला आपण जसं म्हणालो मिक्सर, त्या मिक्सर समजा 1 लिटरचं मिक्सर असेल तर मी 1 लिटर सगळं त्याच्यात कोंबत नाही. मी साधारण अर्धा किंवा पाऊण लिटर त्याच्यात आतमध्ये गोष्टी टाकतो आणि मिक्सरमध्ये ते सगळं मिक्स व्हायला मी जागा सोडत असतो. तसंच मला माझ्या जठरात करायचं आहे. जर माझं जठर 1.5 लिटरचं आहे तर त्याच्यात माल मी पाऊण लिटरचाच टाकायला हवा. म्हणजे जठराचं काम जेव्हा चालू होईल तेव्हा छान मिक्सिंग होऊन त्याचं ॲब्झॉर्प्शन, ॲसिम्युलेशन सगळं छान होऊ शकेल माझ्या जठरात. कारण का तिकडे जर काहीतरी घोळ झाला पचनाचा, अख्ख्या इंटेस्टाईनमध्ये तो घोळ तसाच फिरणार आहे. मग त्याच्यातून आमवात पण होईल, त्याच्यातून हार्ट डिसीज पण होईल, डायबिटीज पण होईल, जुलाब पण होतील, हजारो रोग होऊ शकतात जर मी चुकीचं जेवण जेवत असेल तर. सो मी किती जेवायला हवं, तर माझ्या जठरात जितकी जागा आहे तेवढी जातं. ती कळणार कशी, तर जेव्हा आपण जेवत असतो, एक हात पोळी खाल्ल्यानंतर, थोडासा भात खाल्ल्यानंतर आपल्याला कळतं माझं पोट भरायला लागलेलं आहे. पण जेवण सुंदर बनलेलं आहे म्हणून 2 घास जास्त खाऊन घेणे हे थोडंसं प्रॉब्लेम असू शकतो. सो जेवण छान बनवणं ही सुंदर गोष्ट आहे, पण छान बनलेलं जेवण मी सगळंच्या सगळं संपवायला हवं, नॉट नेसेसरी. बऱ्याच वेळेस घरात आपल्याला आई बायको जे आपल्याला म्हणत असतात, घरी जर राहिले जेवण कोण जेवणार, मीच जेवून घेते. सो मग सगळंच आतमध्ये टाकायचं की कोण कशाला बाहेर टाकायचं. सो मला सगळ्यांना एवढंच सांगायचं की बाहेर टाकलेलं परवडेल, आतमध्ये टाकून शरीर टाकून देण्याचं परवडणार नाही. नाहीतर ते टाकून देण्याचे जे कित्येक लोक असतात ज्यांना जेवण मिळत नाही, त्यांना जेवण देऊया, त्याच्यातून जास्त पुण्य मिळू शकतं. सो सेकंड गोष्ट आहे की मी किती जेवायला हवं. आणि तिसरी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की मी काय जेवायला हवं. तर जसं सुरुवातीला आपण बघितलं षड्रसात्मक अन्न, की सगळे 6ही रस माझ्या ताटात ठेवलेले असतील. मग त्यात गोड पण असेल, तुरट पण असेल, तिखट पण असेल, सगळ्या गोष्टी असतील. मोजक्या तेवढ्या गोष्टी खाऊन घेतल्या
की माझ्या शरीराला सगळं सुंदर प्रकारे लागणार आहे. सो जेवण हे सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. मनावर ताबा ठेवून दिवसातून 2 वेळा किंवा 3 वेळा तुम्हाला जेवढी भूक लागते, जेव्हा भूक लागते आणि जितकी भूक लागते तेवढंच जेवा. बऱ्याच वेळेस इन्स्युलिन रेझिस्टन्स नावाचा रोग आतमध्ये निर्माण झाल्या कारणाने काही लोकांना 2-2 तासाला भूक लागत असते. मग तो एक स्पेसिफिक रोग आहे. त्या रोगातून बाहेर येणं गरजेचं आहे. त्याच्यावरचं उत्तरसुद्धा स्ट्रेस मॅनेज करणं आणि जेवणावरती कंट्रोल करणं आणि व्यायाम करणं हेच उत्तर आहे. सो ॲट द एंड ऑफ द डे जेवणच तुमच्या रोगाला सुरुवात देऊ शकतो आणि ते जेवणच तुमच्या रोगाला रिव्हर्स करू शकतो. सो जे काही आहे तुमचं जेवण आहे. गेल्या 2-3 महिन्यांमधलं आमचं ऑब्झर्वेशन असं आहे की प्रतिसाद खूप उदंड मिळतो आहे आपल्या देहभान पॉडकास्टला. म्हणजे ते स्टॅट्स इतकं वाढलेलं आहे की आम्हालाच विश्वास बसत नाही आहे. इतकं तुम्ही भरभरून सगळेजणं प्रेम करताय आमच्यावर, कंटेंट बघताय, एपिसोड शेवटपर्यंत बघताय, हे सगळं स्टॅटिस्टिक्सवरनं जाणवतं आहे. पण अजूनही काही कारणाने जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल, तो करायचा राहून गेला असेल तर नक्की करा. तसंच चॅनल सबस्क्राईब करताना तिथं शेजारी एक बेल आयकॉन असतो, त्याच्यावरही क्लिक करा. म्हणजे आपला नवीन जो एपिसोड येतो, नवीन भाग आपला दर गुरुवारी रात्री 8:30ला आपण प्रसारित करत असतो, रिलीज करत असतो, त्याचंही नोटिफिकेशन तुम्हाला नक्की यायला लागेल. तसंच आपण देहभानचं एक व्हॉट्सॲप चॅनलही सुरू केलेलं आहे. त्याची लिंक पण आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता, ज्यायोगे तुम्हाला नवीन एपिसोड्सचे नोटिफिकेशन हे आधी मिळू शकतील. तसंच काही बिहाइंड द सीन काही आमचे फोटोग्राफ्स असतात, काही BTS रोल्स असतात, त्याचाही आनंद तुम्हाला घेता येईल. त्यामुळे व्हॉट्सॲप चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. सर, आता आपण पुढे जाऊया. व्यायामाचाही तुम्ही मुद्दा सांगितलात, जेवणाचा तर खूपच एक्सप्लेन केलात. तर व्यायामातही हल्ली असे वाद बरेच असतात की मग व्यायाम करायचा तर मग तो स्ट्रेंथ ट्रेनिंग करायचं का कार्डिओ करायचं, दोन्ही करायचं का दोन्ही नाही करायचं, योगासनच उत्तम आहेत. आणि या वादात अनेक जण सुरुवातच करत नाहीत किंवा केली तरी ते मनात काहीतरी खात असतं की मी हे करतोय, मी कार्डिओ करतोय, मी काय स्विमिंग करतोय, सायकलिंग करतोय, पण मी जिमला जात नाही आहे, मग मला ते बरोबर नाही आहे. मग हार्ट हेल्थचं आपण बघितलं तर काय नेमकं गरजेचं आहे? ओके, हार्ट हेल्थ असो का बॉडी हेल्थ असो का कुठली मानसिक हेल्थ असो, सगळ्यासाठी व्यायाम इम्पॉर्टंट आहे. आणि माझ्या अनुसार आता आय वॉज अ नॅशनल जिमनास्ट आणि ते सगळं करत असताना आजसुद्धा माझे व्यायाम असतात आणि 20-25 मिनटाचेच व्यायाम असतात, त्याच्याहून जास्त मोठा व्यायाम नसतो माझा. आणि त्या व्यायामात 4ही प्रकार मी करण्याचा प्रयत्न करत असतो. तेच मी लोकांना सांगायचा प्रयत्न करेन की व्यायाम जो आहे ना तो 4ही गोष्टींचा असेल पाहिजे. सर्वात पहिलं कुठलं तर एरोबिक एक्सरसाइजेस. म्हणजे घरातल्या घरात तुम्ही स्टॅक जम्प्स केले, समजा कदमताल केलं, समजा घरातल्या घरात थोडेसे समजा स्प्लिट जम्प्स केले, असे काही असेल. एक तर असं करू शकता, नाहीतर तुम्हाला बाहेर चालायला जायला आवडत असेल तर छान चाला. उगाच असं स्लो स्पीडने चालून काही फायदा नाही आहे. हां, पण काही लोकांमध्ये आता ताकद नसेल तर स्लो स्पीडने असेल तरी चालेल. मला सांगायचं आहे कसं, एरोबिक प्रकारचा व्यायाम काहीतरी आला पाहिजे. तुमच्या कपॅसिटीच्या 1 ते 2% जास्त तरी करायला पाहिजे. म्हणजे एरोबिक म्हणजे काय, तुम्ही रनिंग, स्विमिंग, जॉगिंग, स्केटिंग काही करा, पण एरोबिक एक्सरसाइज पाहिजे. सो हा पहिला प्रकार झाला तुमच्या व्यायामातला एरोबिक एक्सरसाइज. दुसरं एक्सरसाइज असते ती म्हणजे स्ट्रेचिंग एक्सरसाइज. स्ट्रेचिंग एक्सरसाइज म्हणजे काय की योगासनं असतील किंवा आजकाल पिलाटे असतं किंवा बरेचसे पॉवर योगा असतो, बरेच वेगवेगळे प्रकार आहेत. आहे काय, शरीराचे खेचाखेची म्हणजे स्ट्रेचिंगशी संबंध आहे. सो मी त्याला स्ट्रेचिंग एक्सरसाइज म्हणतो. सो दुसऱ्या प्रकारचा म्हणजे स्ट्रेचिंग एक्सरसाइज. स्ट्रेचिंग एक्सरसाइज का इम्पॉर्टंट, कारण का जपानमध्ये एक ट्रायल झालेलं होतं की जास्तीत जास्त वयाची लोकं, मॅक्सिमम वयाची लोकं जे 100 वर्षाच्या वरती वगैरे राहिले होते, त्यांचं परीक्षण करण्यात आलं आणि असं दिसण्यात आलं की त्यांच्या सगळ्या रक्तवाहिन्या जबरदस्त इलास्टिक होत्या. असे काही टेस्ट असतात ज्याच्यातून दिसतं की तुमच्या रक्तवाहिन्यांची इलास्टिसिटी किती आहे. आणि ज्यांची रक्तवाहिन्यांची इलास्टिसिटी जास्त होती तेच जास्त जगलेले होते. आता हे जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी त्यांचं जेव्हा परीक्षण केलं तेव्हा हे कळलं की त्यांनी छान व्यायाम केलेले होते, ज्याच्याने त्यांची रक्तवाहिन्यांची इलास्टिसिटी छान होती, म्हणून ते छान जास्त आयुष्य त्यांना क्वालिटीवालं मिळालं. आता ह्याच्यातून काय सिद्ध होतं की जर माझ्या रक्तवाहिन्यांना मी इलास्टिक ठेवलेलं असेल, स्ट्रेचेबल ठेवलेलं असेल, तर त्या रक्तवाहिन्या कुठलाही शॉक, कुठलाही प्रेशर, काहीही त्रास सहन करून जातात. ते एका रबर बँडसारखं आहे. मी रबर बँड अति खेचला आणि फाटला, तशीच माझी रक्तवाहिनी फाटू शकत असते. पण तो रबर बँड मस्त इलास्टिक असेल तर किती स्ट्रेच होऊन परत तो नॉर्मलकडे येऊ शकतो. तशी रक्तवाहिनी असेल तर परफेक्ट आहे.
सो ह्या रक्तवाहिन्यांना असं स्ट्रेचेबल अशा प्रकारचं इलास्टिक बनवायला तुमची स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस उपयोगी होतात. सो सेकंड पहिलं एरोबिक, सेकंड झालं स्ट्रेचिंग एक्सरसाइज. थर्ड एक्सरसाइज जी आहे त्याला मी म्हणतो ब्रीदिंग एक्सरसाइज किंवा आपल्या पुराण काळात आपण त्याला प्राणायाम म्हणायचो. प्राणायामचं गणित कसं आहे तर तुम्ही दर मिनिटाला श्वास किती घेत असतात तर 16 श्वास आपण दर मिनिटाला घेत असतो. आत्ता बसल्या बसल्या आपण जे 16 श्वास आपण दर मिनिटाला घेतो. म्हणजे तुम्ही जर गणित लावलं तर साधारण तुम्ही 60 वर्षात समजा 50 कोटी श्वास तुम्ही घेणार आहात फॉर एक्झाम्पल धरून चालूया. आणि वरती चित्रगुप्ताकडे तिथे तुमचं आयुष्य श्वासांमध्ये लिहिलेलं असतं, दिवसांमध्ये लिहिलेलं नसतं. सो असं म्हटलं जातं की चित्रगुप्त तुमचे श्वास लिहितो. आता हे 50 कोटी श्वास जर त्यांनी आपल्या नशिबात लिहून ठेवलेले आहेत आणि मी स्ट्रेसमुळे जर फास्ट ब्रीदिंग करतोय किंवा सिगरेट पिणं किंवा व्यायाम न करणं ह्याच्यामुळे माझं ब्रीदिंग शॅलो होतं आणि ते फास्ट ब्रीदिंग करून एका मिनिटात मी 20 श्वाससुद्धा संपवत असतो. पण त्याच ऑपोजिट समजा जर मी प्राणायाम केलेला असेल तर 16च्या ऐवजी मी 12 श्वासातच माझा 1 मिनिटं काढला तर मी 4 श्वास ईच मिनिटाचे जपवून ठेवतोय जे मला उद्या प्रॉब्लेम आल्यानंतर मी वापरणार आहे. तर हे प्राणायामाचा सर्वात बेस्ट फायदा आहे मायथॉलॉजिकल स्टाईलने. पण मेडिकल स्टाईलने जर बघायचं म्हटलं तर प्राणायाम केल्याने लंगची व्हायटल कपॅसिटी इम्प्रूव्ह होते आणि लंग्स हा हार्टचा सर्वात जवळचा दोस्त आहे. जेव्हा कधी हार्टवर हमला होणार पहिला त्याचा दोस्त त्याच्यासाठी धावत येणार कोण आहे तर लंग्स येणार. सो जर लंग्स अडकले पाणी घुसल्या कारणाने हार्ट अटॅकच्या वेळेला मग त्याच्यातून बाहेर निघणं खूप डिफिकल्ट असतं. पण जर माझे लंग्स एकदम तगडे पॉवरफुल असले तर ते माझ्या हृदयावरती कुठलीही इजा होऊन देणार नाही. सो प्राणायाम इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. मग ते कुठल्याही प्रकारचं करो, अनुलोम विलोम करो, भ्रामरी करो किंवा काही कुठल्याही प्रकारचं करो, प्राणायाम इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. सो थर्ड एक्सरसाइज, पहिली एरोबिक, सेकंड स्ट्रेचिंग, थर्ड वॉज प्राणायाम अँड द फोर्थ इज व्हेरी व्हेरी सिम्पल मेडिटेशन. छान स्वतःच्या मेंदूत आतमध्ये जाऊन डोळे बंद करून फक्त 5 मिनटं तुमच्या आयुष्यात जे छान छान घडलेलं आहे तो व्हिडिओ परत रिप्ले करा आणि मनाला छान वाटून द्या की माझ्या लाईफमध्ये काहीतरी छान छान गोष्टी घडलेल्या आहेत आणि तसंच पुढे घडणार आहे. हे जेव्हा तुम्ही मेंदूला सांगायला लागतात तेव्हा सेरोटॉनिन नावाचा हॉर्मोन माझ्या मेंदूतून निर्माण होतो आणि तो सेरोटॉनिन हॉर्मोन मला दिवसभरासाठी खूप खुश ठेवतो. सो हे 4 प्रकारचे व्यायाम, एरोबिक एक्सरसाइज, स्ट्रेचिंग एक्सरसाइज, तिसरं प्राणायाम आणि चौथं मेडिटेशन, या 4 गोष्टी मी जर छान केल्या तर व्यायाम झाला. आता कित्येक लोक ज्यांना वाटतं की ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांपेक्षा पण जास्त बिझी आहेत त्यांनी फक्त अर्धा तास करावा. आणि ज्यांना असं वाटतंय की ते खूप वेळ आहे त्यांच्यासाठी आणि स्वतःचं शरीर त्यांचं जे त्यांनीच सुधारायला पाहिजे त्यांनी जास्त वेळ जरी दिला स्वतःच्याच व्यायामासाठी, स्वतःच्याच शरीरासाठी तर सुरेख होऊ शकतं. मग आमच्यासारख्या डॉक्टरांना आमची फॅमिली लाईफ एन्जॉय करायला वेळ मिळू शकतो. नाहीतर आम्ही त्याच पेशंटमध्ये अडकलेलं राहतो आणि त्याच्यामुळे आम्हालाच हार्ट डिसीज व्हायला लागतात. सो सांगायचं तात्पर्य असं, छान व्यायाम करा, छान जेवणावर कंट्रोल ठेवा आणि लाईफला खूप सिम्पल ठेवा. एवढं जर केलं तर हृदयरोग कधीही राहणार नाही. मला वाटतं व्यायामाचा हा मुद्दा यासाठी पण महत्त्वाचा होता. अनेक जण 40 मिनटं नुसतं चालणं, त्याचा स्पीड काय आहे, गती काय आहे ह्याच्याकडे लक्ष न देता रमत गमत चालणं 40 मिनटं म्हणजे व्यायाम नाही आहे. श्वास थोडा तरी तुमचा फुलला पाहिजे आणि लंग्सची आणि हार्टची कॅपॅसिटी त्यातनं वाढली पाहिजे, असा व्यायाम हा उत्तम. म्हणजे मेडिकल भाषेत जर म्हणायचं म्हटलं ना तर ह्याला नॉर्मली ॲलोपॅथीमध्ये मॅक्सिमम हार्ट रेट, टार्गेटेड हार्ट रेट असे वेगवेगळे संकल्पना दिलेल्या आहेत. म्हणजे तुमचं वय जे असतं ते तुम्हाला जर माहिती सगळ्यांना असेल तर 220 मायनस तुमचं वय. अच्छा. फॉर एक्झाम्पल एखादा 60 वर्षाचा मनुष्य आहे, 220 मायनस 60 म्हणजे 160. 160 बिकम्स युअर मॅक्सिमम हार्ट रेट. आणि या 160च्या 80% म्हणजे 144 तर 140-144 पर्यंत तुमचा हार्ट रेट जाईल असा व्यायाम करा. अच्छा.
का हे करा? कारण का नॉर्मली हार्ट अटॅक आलेला असताना घडत काय असतं, समजा माझ्या हृदयामध्ये रक्ताची गुठळी येऊन अडकली अचानक, आणि अचानक ती रक्ताची गुठळी अडकल्या कारणाने हृदयाला रक्तपुरवठा कमी पडायला लागला की हृदय किंचाळायला सुरुवात करतो तेवढी मांसपेशी, आणि ती हृदयाची मांसपेशी किंचाळायला सुरुवात केली की घडतं काय, हार्ट रेट वाढत जातो. कारण का हार्ट किंचाळतोय आणि हेड ऑफिसला सांगायचा प्रयत्न करतोय, तो हार्ट रेट जसा वाढत जातो, आपण नॉर्मली बसलेला असताना आपला हार्ट रेट किती असतो, 72 ते 80च्या ह्याच्यात असतो. पण जेव्हा कधी मारामारी आतमध्ये होते, बॉम्ब आतमध्ये फुटतो, तेव्हा हार्ट रेट धडाधड 120, 130, 140ला जायला लागतो. त्या ह्याच्यात जर त्या ओव्हर स्पीडिंगमध्ये, जसं आता हायवेवरनं आलो, मला ओव्हर स्पीडिंगमध्ये जर प्रॉब्लेम पकडलं गेलं तर प्रॉब्लेम, तसंच आतमध्ये ओव्हर स्पीडिंग हृदयाची जर झाली तर तिथे ॲक्सिडेंट होऊ शकत असतो हृदयाचा, आणि तिथे फेल होऊ शकत असतं हृदय. सो जेव्हा कधी आपण व्यायाम, जसं तुम्ही आत्ता म्हणाला 40 मिनटं छान वेगाने चालायचं आहे, म्हणजे काय, मला ते हार्ट रेटला 140 परत 110 120, 140 परत 110 120 असं जर मी ट्रेन केलेलं असेल माझ्या हार्टला रोजच्या रोज व्यायामाने, ज्याला मॉडर्न मेडिसिनमध्ये मायोकार्डियल कंडिशनिंग म्हणतात, हे जर मी ट्रेन केलेलं असेल माझ्या हृदयाला, तर हार्ट अटॅक आलेला असतानासुद्धा माझं हृदय ओव्हर स्पीडिंग करून परत नॉर्मलकडे येतं, कुठलीही इजा न होता. सो मायोकार्डियल कंडिशनिंग जे आपण व्यायामाने करत असतो आपल्या हृदयाची, ती सर्वात बेस्ट ट्रीटमेंट आहे की हार्ट अटॅक येऊच नये ह्याच्यासाठी, ॲज वेल हार्ट अटॅक आलेला असतानासुद्धा माझ्या हृदयाला इजा होऊ नये ह्याच्यासाठी. बरं, असाच आता हार्ट हेल्थविषयी बोलतो ना आपण, तर गैरसमज हे कोलेस्ट्रॉलविषयी पण अनेक आहेत की कोलेस्ट्रॉलमध्ये गुड कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉल, अनेकांना कोलेस्ट्रॉल नसूनही हार्ट अटॅक येतो, काहींना असूनही काही होत नाही. तर काय नेमकं हे कोलेस्ट्रॉलची काय नेमकी थिअरी आहे? कोलेस्ट्रॉलचा आणि हार्ट अटॅकचा काहीही संबंध नाही, हे क्लिअर आपल्या सगळ्यांना समजून घ्यायला हवं. तुम्ही आता जसं म्हणालात ना, हे रिसर्चर्स पण म्हणतात कोलेस्ट्रॉल कित्येक लोकांचं भरपूर वाढलेलं असतं पण त्यांच्यामध्ये हार्ट अटॅक आलेला दिसत नाही, आणि कित्येक लोकांचं कोलेस्ट्रॉल प्रमाणापेक्षा कमी असतं त्यांच्यामध्ये पण हार्ट अटॅक आलेला दिसतो. ह्याचं कारण काय, तर हार्ट अटॅकचं कारण कोलेस्ट्रॉल नाहीच आहे. हार्ट अटॅकचं कारण रक्ताची गुठळी आहे, ब्लड क्लॉट, हे हार्ट अटॅकचं कारण आहे. हे जे कोलेस्ट्रॉलनी जी बनते ते चरबीची गुठळी आहे. चरबीची गुठळी आणि रक्ताची गुठळी या दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. चरबीची गुठळी म्हणजे काय, कोलेस्ट्रॉलमधनं बनते ती चरबीची गुठळी, रक्तातून बनते ती रक्ताची गुठळी. चरबीची गुठळी हार्ट अटॅक आणत नाही, रक्ताची गुठळी हार्ट अटॅकशिवाय दुसरं काही आणत नाही. चरबीची गुठळी आपल्या शरीरात निर्माण व्हायला वेळ किती लागतो, 2 ते 6 वर्ष लागतात माझ्या शरीरात या कोलेस्ट्रॉलच्या ब्लॉकेजला निर्माण व्हायला, ज्याला आपण चरबीची गुठळी म्हणतो. वैल रक्ताची गुठळी जी हार्ट अटॅक निर्माण करते, तिला निर्माण व्हायला माझ्या शरीरात वेळ किती लागतो, 2 ते 6 सेकंद लागतात. चरबीची गुठळी जर मी हातात पकडली तर मऊ मऊ लागते, कापसासारखी मऊ लागते. रक्ताची गुठळी जी हार्ट अटॅक निर्माण करते, तिला मी हातात धरलं तर दगडासारखी कडक लागते. चरबीची गुठळी आपल्या शरीरात रक्तपुरवठा स्वतःहून थांबवू शकत नाही. जे ब्लॉकेजेसना घाबरतात, ब्लॉकेज नाव दिल्या कारणाने त्यांनी रक्त ब्लॉक करायला हवं, असल त्यातलं की ते रक्त ब्लॉक करत नसतं. रक्ताची गुठळी ही जी रक्तातून बनलेली असते, प्लेटलेट नामक सेलनी बनलेली असते, ती रक्ताची गुठळी रक्तपुरवठा थांबवल्याशिवाय दुसरं काही करत नाही. सो चरबीची गुठळी कधीही स्वतःहून हार्ट अटॅक आणू शकत नाही. रक्ताची गुठळी हार्ट अटॅकशिवाय अजून काही आणत नाही. सो हार्ट अटॅक जो येतो तो रक्ताच्या गुठळीने येतो, चरबीच्या गुठळीने येत नाही. सो अँजिओग्राफीमध्ये जी आपल्याला चरबीची गुठळी दाखवतात आणि हार्ट अटॅकची भीती आलेली असते, ते सरासर चुकीचं आहे. चरबीची गुठळी रक्ताची गुठळी निर्माण होण्यासाठी एखादं कारण असू शकेल, पण तेच एकच कारण असायला पाहिजे अशी काही गरज नाही. सो चरबीची गुठळी वेगळी आहे, रक्ताची गुठळी वेगळी आहे. या चरबीच्या गुठळीने हार्ट अटॅक येत नाही, या रक्ताच्या गुठळीला हार्ट अटॅकशिवाय दुसरं काही येत नाही. मला वाटतं हा फरक एक्सप्लेन करणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण तो जर विषय बघितला की अचानक येणारे हार्ट अटॅक, माणूस चांगला आहे आणि त्याला काय तसं काही BP नाही आहे, डायबिटीस नाही आहे, काही नाही आहे, अचानक हार्ट अटॅक येतो, 40ला असेल, 50ला असेल, 60ला असेल, आणि पहिलाच इतका सिव्हिअर येतो की तो जातो. तर काय तुम्हाला हे वाढताना दिसतंय प्रमाण? एकदम सिम्पल आहे. कसं आहे ना, ईच हृदयामध्ये एक शक्ती असते त्या हार्ट अटॅक विरुद्ध लढण्याची.
मेडिकल भाषेत आम्ही त्या शक्तीला VO2 मॅक्स म्हणत असतो. V stands for volume, O2 stands for oxygen. So maximum amount of oxygen consumed by your body every minute is equal to VO2 max. आता पुरुषांमध्ये किती पाहिजे तो साधारण 30-35च्या वरती पाहिजे, बायकांमध्ये किती पाहिजे साधारण 25-30च्या वरती पाहिजे. ह्याच्यावरती असेल जर त्यांचा VO2 मॅक्स तर त्यांच्याकडे हृदयाच्या या हार्ट अटॅक विरुद्ध लढायची शक्ती आहे. जर ह्याच्याहून खालती असेल तर प्रॉब्लेम. आणि रिसर्चेस काय सांगतात, अमेरिकन हार्ट असोसिएशनने सुद्धा गेलेल्या रिसर्चेसमध्ये असं सांगतात 12च्या खालती जर तुमचा VO2 मॅक्स असेल तर तुम्ही येणाऱ्या हार्ट अटॅक विरुद्ध लढू शकणार नाही. मग तिथे तुमचा हा प्रश्न एकदम फिट बसतो की काही लोकांमध्ये मोठा हार्ट अटॅक येऊनसुद्धा त्यांना काही प्रॉब्लेम होत नाही आणि काही लोकांमध्ये हार्ट अटॅक छोटूसा येऊनसुद्धा ते दगावतात. बरोबर. कारण त्याचं VO2 मॅक्स असतं. माझा जर VO2 मॅक्स तगडा असेल तर मला हार्ट अटॅकला घाबरायची गरज नाही. पण जर माझा VO2 मॅक्स डाऊन असेल तर मला हार्ट अटॅक विरुद्ध आत्तापासून उपाययोजना करण्याची गरज आहे. आणि ही उपाययोजना मग हे परत व्यायाम, आहार, निद्रा. ॲब्सोल्युटली. रस्ता तोच असणार आहे. प्रश्न किती असो. म्हणजे जसं महाभारत घडण्यासाठी लाखो कारणं होती पण महाभारत संपवण्यासाठी एकच गोष्ट होती, श्रीकृष्ण. सो तसंच ह्या सगळ्यातला श्रीकृष्ण कोण आहे तर आपला स्ट्रेस कमी ठेवणे आणि स्ट्रेस कमी ठेवण्यासाठी व्यायाम आणि जेवण या दोघांवरती कॉन्सन्ट्रेट करणे. परफेक्ट. की काम सोपं. हा पॉडकास्ट बघून तुमच्या मनात अनेक शंका येणार आहेत, प्रश्न येणार आहेत. आम्हाला ती आधीच माहिती आहे, तर ते तुम्ही हक्काने आम्हाला कमेंट्समध्ये विचारा. याचं कारण म्हणजे त्या प्रश्नांना उत्तर देता तर आम्ही प्रयत्न करूच, पण तेच सगळे प्रश्न घेऊन आणखी एक नवीन एपिसोड डॉक्टर रोहित यांच्यासोबत करण्याचे आमचं नियोजन आहे. त्यामुळे ज्या काही मनात शंका असतील त्या हक्कानं विचारा. डॉक्टर, आता मुद्दा काय येतो की स्मोकिंगचा मग अशी विषय निघाला. चहासोबत अनेकांना सिगरेटची सवय असते, ड्रिंक्सची तशी सवय असते, विकेंडला असते, महिन्यातनं एकदा असते. तर या गोष्टी बाबा आता माझ्या लाईफस्टाईलचा भाग झालेला आहे, तर त्या करून किंवा त्या कमी जास्त प्रमाणात करून मी माझं हृदय निरोगी ठेवू शकतो का? बऱ्याच वेळेस ना असं दिसून येतं की कित्येक लोक जे भरपूर दारू पित असतात त्यांना काही हार्ट डिसीज नसतो. कित्येक स्मोकर असतात त्यांना पण काही नसतो. पण ना ह्याच्यातून ना लोक चुकीचे अर्थ काढतात. की बरीच लोक आता मित्र असतात ते म्हणतात अरे देख मैं तो रोज स्मोक करता मेरे को कहाँ कुछ हुआ. पण हे चुकीचं आहे. होतं आहे काय की स्मोकिंग काय आज स्मोक केल्याने लगेच आज प्रॉब्लेम नाही येणार आहे. आपल्या ह्युमन बॉडीमध्ये एवढे ॲडॅप्टिव्ह मेकॅनिझम्स असतात, कॉम्पेन्सेटरी मेकॅनिझम्स असतात की तुम्ही जितके पाप करत जाल तितके आतमध्ये शरीर त्याला सावरून पूर्ण गेम सेट करायचा प्रयत्न करत असतो की कधीतरी हा माणूस सुधरेल. पण नंतर तो इगो यायला लागतो, देख मैं तो स्मोकिंग करके दिखाया तो भी कुछ नहीं हुआ. ही सर्वात मोठी चूक आपण करतोय. हे मनुष्याचं शरीर ना परत नाही मिळणार आहे. त्याला एक्सपेरिमेंट करण्यात घालवू नका वेळ. जे काही मॅन्युअल घेऊन आलेले आहात या मशीनचं, त्या मॅन्युअलला नीट वाचा, ते नीट वाचून त्याचे रूल्स फॉलो करा. नाहीतर काय होतं की दारू पिणं हे चुकीचा आहार आपण शरीराला देतोय आणि या चुकीच्या आहारामुळे आज नाहीतर उद्या शरीराला फटके बसणार. म्हणजे मला काही प्रॉब्लेम होत नाही म्हणून मी दारू रोजच्या रोज पिणार किंवा असं ओकेजनली कधीतरी पिणार. माझ्या अनुसार एकदा मी चूक करायला घेतली आणि त्याला मी लीगल समजायला लागलो तर रोज चूक करण्यापासून मला काहीच थांबवत नाही. सो माझ्या हिशोबाने स्मोकिंग करायचे वाईट परिणाम हजारो आहेत. फक्त हार्ट डिसीज नाही तर तो कॅन्सर पण होऊ शकतो, तुमचे ओरल कॅव्हिटी डिस्ट्रॉय करू शकतो, तुमचं इरेक्शन डिसऑर्डर्स निर्माण करू शकतो, हजारो प्रॉब्लेम्स करू शकतो, तुमचं ट्रायग्लिसराईड वाढवू शकतो, कोलेस्ट्रॉल वाढवू शकतो, सगळ्याची वाट लावू शकतो ते स्मोकिंग आणि अल्कोहॉल. सो युजली असं म्हटलं जायचं काही लोक की हार्टसाठी थोडीशी दारू पिणं गरजेचं आहे, मग त्याच्यानी छान वाटतं, रेड वाईन वगैरे. सगळंच्या सगळं फोल आहे, सगळंच्या सगळं खोटं आहे. ते ज्यांना दारू विकायची होती
त्यांनी त्यांचं नरेटिव्ह तसं बनवून खायला घातलं सगळ्यांना आणि आज लोक मस्त दारू पितात. कुठल्याही हॉटेलमध्ये गेलात तर दारूशिवाय आजकाल हॉटेलच नसतं. हो. सो माझ्या अनुसार जर आपण आपल्या ह्या देवाला आपण जर नमस्कार करतोय तर आपलं हे बेसिक मॉरल आहे की आपण आपल्या देवाची इज्जत ठेवतो आहे की नाही. आयुष्य किती मिळणार आहे हे कोणालाच माहिती नाही, हे त्याच्या हातात आहे. पण ते आयुष्य जे मिळालेलं आहे ते कसं असणार आहे हे आपण ठरवायचं आहे. मी पेट्रोलची गाडी विकत घेऊन त्याच्यात डिझेल घालून चालवणं ह्याच्यात काही हुशारी नाही. तसंच हे छान शरीर जे मिळालेलं आहे त्याच्यात मी नको ते दारू टाकून आतमध्ये सिगरेटचं स्मोक टाकून त्या शरीराला चालवत राहणं ह्याच्यात काही हुशारी नाही. जर आपण त्या सिगरेट स्मोकिंग आणि दारूला कमी करायचा प्लॅन करत असू तर ते पण खूप सोपं आहे. धाडदिशी काही बंद करायची गरज नसते. तुम्ही तुमच्या कॅलेंडरवरती प्लॅन करायला घ्या की एक पहिला महिना समजा तुम्ही 10 सिगरेट पिताय रोजच्या रोज दिवसाला. पहिल्या महिन्यात समजा आज जूनचा महिना आहे तर जुलैपासून तुम्ही 9 सिगरेट्स प्या रोजच्या रोज महिनाभर. ऑगस्टमध्ये 8 सिगरेट प्या रोजच्या रोज. सप्टेंबरमध्ये 7 सिगरेट प्या रोजच्या रोज. करत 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 कमी आलात, वर्ष लागेल. पण मेंदू तुमच्याबरोबर तुमच्या ह्या सगळ्या कारकिर्दीत तुमच्या बरोबर आहे. सो परत तो रिलॅप्स जो येतो तो येणार नाही. आणि ह्याच्यासाठी नॉर्मली म्हटलं जातं, रिसर्च असा म्हणतो की सिगरेट पिणं किती फायदे असतं माहिती नाही, पण माझ्या ह्या मूव्हमेंटचा मेंदूशी खूप संबंध असतो. सो हे मूव्हमेंट केल्या कारणाने मेंदूला वाटतं आय एम बिझी. स्ट्रेस म्हणजे काय तर स्ट्रेस म्हणजे मी स्वतःला नेहमी म्हणत असतो की मी काहीच काम करत नाही आहे म्हणजेच हा सगळा प्रॉब्लेम आहे. आणि आय एम गिल्टी अबाउट माय सेल्फ इज कॉल्ड ॲज स्ट्रेस. आणि गिल्टीपणामध्ये मेंदू सांगत असतो काहीतरी कर. आणि ते काहीतरी कर म्हणजे हे करत बसलेलो आहे म्हणजे मी मेंदूला सांगतो मी काहीतरी करतो आहे. अशा मेंटॅलिटीमध्ये सायकोलॉजी जेव्हा बघत असतो आपण ही, तेव्हा ते सिगरेट स्मोकिंगचा नाद आपल्याला लागतो. कारण का मेंदू मला सांगतो काहीतरी बिझी राहा. ही बिझी राहण्यापेक्षा छान व्यायामात बिझी व्हा, छान लोकांची मदत करण्यात बिझी व्हा, छान लोकांना जेवण खायला घालण्यात बिझी व्हा, लोकांना छान खुशी देण्यात बिझी व्हा. अशा प्रकारे बिझी झालात तर तुमचाही स्ट्रेस गायब होतो आणि समोरच्याचाही स्ट्रेस गायब होतो. वा. एक मला वाटतं की खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या उत्तरात अधोरेखित केला की स्मोकिंग हे चुकीचं आहे हे तर झालंच सगळं, पण सोशलाईज होणं, लोकांच्यात मिसळणं, तर नातेसंबंध जे आपण म्हणतो की किंवा मित्र पण, मित्रांना अधनमधनं भेटणं, बऱ्याच असं होतं की कॉलेजनंतर मित्रांच्या गाठीभेटी कमी होऊन जातात. तर हे टॉनिक आणि दारूशिवाय ती नसतेच. गेट टुगेदर म्हटलं की दारू पाहिजेच. हो. हे नाही, दारू नसेल तर गेट टुगेदरला येतच नाहीत. पण मी जेव्हा जातो माझे सगळे मित्र दारू पितात. बरं. मी त्यांच्याबरोबर बसतो, त्यांना पाचतो, त्यांना त्यांचे पैसेही भरतो, मी पित नाही. हे आपण ठरवायला हवं आपले नियम काय आहेत. मग ते गेट टुगेदर आहे म्हणून नियम वेगळा आणि तो काहीतरी मी वेगळीकडे जातो आहे म्हणून नियम वेगळा. नियम तो नियम असतो. जर मी माझ्या ह्या शरीराला रिस्पेक्ट करतो आहे तर मला माझे नियम पाळायला हवेत. हे माझे थॉट आहेत, लोकांचे वेगळे असू शकते. खरं आहे. तर या नातेसंबंधांचा आणि ते स्ट्रॉंग असणं, ती बॉन्डिंग्स, मग ती रक्ताची नाती असो, मित्राची असो, मित्रांसोबतची असो, हा किती रोल प्ले करतो स्ट्रेस कमी करण्यात? ह्यूज. उलटे बरेच रिसर्चेस झालेले आहेत जे म्हणतात ज्यांचे नातेसंबंधी छान असतं त्यांच्यामध्ये हृदयरोगच होत नाही. कारण का ज्यांचं नातं एकमेकांशी छान राहतं, मन मोकळेपणाने आपण एकमेकांशी बोलायला लागलो, मनात काही कोणाच्या बाबतीत काही वाईट ठेवलं नाही आणि आपण वाईट काही कर्मसुद्धा केलं नाही म्हटलं की हृदयरोग होतच नाही. कारण का हृदयरोग जसं सुरुवातीला सांगितलं, चिंत्यानाम अतिचिंतनात इति रसवाहिनी दुष्यंती. मी चिंता तेव्हाच करणार जर मी काहीतरी चुकीचं केलेलं असेल तर. जर मी काही चुकीचं केलेलं नाही तर मला चिंता करायची गरजच नाही. आपल्याला आपले थॉट्स हे क्लिअर असायला हवेत. जर मी जे करतोय त्याच्यात मला विश्वास आहे
तर मला कधीच चिंता करायची गरज नाही. सो नातेसंबंधी ज्यांचे सुंदर आहेत, नवरा बायको असो, वडील मुलगा असो, मुलगी आई असो, कुठलंही नातं घ्या, जर नातं छान असेल आणि मला माझ्या मनातल्या गोष्टी रिकाम्या करायला कुठेतरी जागा मिळतीये, दिस इज द बेस्ट ट्रीटमेंट ऑन हार्ट डिसीज. ह्याच्यापेक्षा शिवाय औषधच नाही आहे, ह्याच्यासारखं जालीम औषध कुठे मिळणार नाही आहे. कारण मला आत्ता तुमचा एक अलीकडचा एक लेख आठवला की ज्यात वडील इकडे आहेत पुण्या मुंबईत आणि मुलगा तिकडे अमेरिकेत आहे. तो तिकडनं म्हणतोय तुम्हाला पाहिजे तेवढे मी पैसे पाठवतो, तुम्ही सर्जरी करून घ्या, बायपास करून घ्या, आणि बाबा म्हणतात मी काही झालं तरी करणार नाही. आणि जेव्हा त्यांचा खरंच सहवास आला, फक्त सहवासाने मुलगा अमेरिकेतनं. ॲब्सल्युटली हेच सत्य आहे आणि हे होताना बघितलं आहे. मी बऱ्याच वेळेस लोक मला म्हणतात तू डॉक्टरपेक्षा जास्त फिलॉसॉफर व्हायला लागलेला आहे, पण हे सत्य आहे. म्हणजे हृदयरोग मला बरा करायचा आहे. बाबांना जेव्हा मी त्रास होताना माझ्या बाबांना बघितलेलं होतं, तेव्हा मी हे शपथ घेतलेली होती की मला भारत आता हृदयरोग मुक्त बनवायचा आहे. आता एवढा सगळा मी ॲलोपॅथी शिकलो, आयुर्वेद प्रीच करतो, होमिओपॅथी कॉलेजमध्ये शिकवतो, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मला ते एकच गोष्ट समजायला लागलेली आहे की जिथे मन छान राहतं, हृदयरोग तिथे राहत नाही. सो हे जसे ही जी स्टोरी होती, असे कित्येक स्टोरीज आहेत. तुम्हाला मी सांगतो, ह्याच पेशंट्सच्या बाबतीत त्यांनी फक्त मुलगा जेव्हा अमेरिकेवरनं त्यांच्याबरोबर इथे राहायला आला, 20-25 दिवसात त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसलेली होती आणि पुढचे 3 महिने ते एवढे सुखी होते की बस विचारायला नको. हे तर फक्त हार्ट डिसीज, मी तर बऱ्याच वेळेस किडनी पेशंट्सना सुद्धा इम्प्रूव्ह होताना पाहिजे. त्यांचा मुलगा दुबई वगैरेला राहत असतो आणि जेव्हा तो दुबईवरनं आईला भेटायला येतो तेव्हा त्या आईचं क्रिएटिनिन नॉर्मल व्हायला लागतं. हे गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. नातीसंबंधी खूप इम्पॉर्टंट असते. सायकोलॉजीचा अभ्यास करणं ईच डॉक्टरला खूप गरजेचं आहे. कारण का डॉक्टरनी जर बरोबर सायकोलॉजी हँडल केली तर पेशंट असाच बरा होतो, औषधांची गरजसुद्धा लागत नाही. वा. मगाशी बोलताना आपण ब्लॉकेजेसचाही थोडक्यात उल्लेख झाला. तर या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती येतात, परिचयाच्या झाल्यात. एन्जिओग्राफी असते, मग एन्जिओप्लास्टी असते, बायपास सर्जरी असते. तर एकदा हृदयरोग झाला की या सगळ्या गोष्टी करणं हे भाग पडतं त्या पेशंटला, म्हणजे या प्रोसिजर्स सगळ्या, या सर्जरीज. तुम्ही कसं बघता याकडे? माझ्या अनुसार एन्जिओप्लास्टी आणि बायपास सर्जरी हे न करता सुद्धा माणूस बरा होऊ शकतो. नॉर्मली होतं काय की आपण ना बेसिक तत्त्व आपल्याला नीट समजून घ्यायला हवं की जेव्हा आपण एन्जिओप्लास्टी, आजकाल बायपास सर्जरी तर खूप कमी होतात, ते तो ऑब्सोल्यूट झालेलं आहे ऑलमोस्ट. एन्जिओप्लास्टी जेव्हा होतात तेव्हा एन्जिओप्लास्टी कशासाठी केली जाते तर आतमध्ये एन्जिओग्राफीमध्ये दिसलेल्या ब्लॉकेजसाठी केली जाते. बरोबर, राईट. मग आता मला प्रश्न नेहमी पडतो की ब्लॉकेज दाखवला आणि एन्जिओप्लास्टी करायला सांगितलं, मग एन्जिओप्लास्टीनंतर ब्लॉकेज काढून आणला का घरी? कधी ऐकलं का कोणी शोकेसमध्ये ब्लॉकेज बिकेज ठेवलेलं बाटलीत? जसं किडनीमध्ये स्टोन असतो, स्टोन काढून देतात बाटलीत, हे घेऊन जा तुमचा स्टोन, तसं कधी ब्लॉकेज काढलेला बघितलं आहे का? तर नाही, ब्लॉकेज तिथेच राहतो. एन्जिओप्लास्टीचा अर्थ समजून घेऊया. एन्जिओप्लास्टी म्हणजे काय की माझी रक्तवाहिनी होती, त्या रक्तवाहिनीत रक्त जात होतं आणि मध्ये ब्लॉकेज आलेला होता. आता ब्लॉकेजची एन्जिओप्लास्टी म्हणजे काय तर आम्ही एक तार घालतो तिकडनं आणि ते तारेला एक फुगा चिकटवलेला असतो, बलून चिकटवलेला असतो, तो बलून आम्ही फुगवतो आणि फुगवल्या कारणाने त्या ब्लॉकेजला आम्ही ढकलत वरती त्याला टेंगूळ काढतो त्या रक्तवाहिनीला. अच्छा. सो आधी जी रक्तवाहिनी अशी असायची, आता ती रक्तवाहिनी अशी असते. सो आम्ही केलं आहे काय, त्या ब्लॉकेजला आम्ही ढकलून भिंतीला चेपून भिंत त्या साईडने बाहेर काढली. सो आम्ही तुमच्या रक्तवाहिनीची ॲनाटॉमीच बदलून टाकली. म्हणजे ज्या ब्लॉकेजला घाबरून तुम्ही एन्जिओप्लास्टी किंवा बायपास करायचा विचार केलेला होता तो आतच आहे. मग ज्या ब्लॉकेजला घाबरून हे करायचं होतं तो ब्लॉकेज आताच आहे, तर फायदा काय तर रक्तपुरवठा वाढवला. हो. आता मग प्रश्न असा उभा राहतो की रक्तपुरवठा वाढवला जर, तर त्या रक्तपुरवठ्याचा वाढल्यानंतरचं परीक्षण झालं का की ज्याच्यात स्ट्रेस टेस्ट म्हटली जाते की माझी एन्जिओप्लास्टी सक्सेसफुल झालेली आहे की नाही हे बघण्यासाठी स्ट्रेस टेस्ट करावी लागते. म्हणजे माझी एन्जिओप्लास्टी करायची गरज होती की नाही हे सुद्धा स्ट्रेस टेस्टने ठरवलं जायला पाहिजे.
म्हणजे स्ट्रेस टेस्ट म्हणजे काय, मला त्या पट्ट्यावरती धावायचं असतं आणि छातीला इलेक्ट्रोड लावलेले असतात आणि आम्हाला ECGमध्ये दिसत असतो कुठे रक्तपुरवठा कमी पडतोय. जर ज्या स्पॉटला रक्तपुरवठा कमी पडतोय, समजा 5व्या मिनिटाला 7व्या मिनिटाला रक्तपुरवठा कमी पडतोय तिथे, तर त्याचा अर्थ ह्या वेळेपुरताच तुमच्या हृदयात ताकद आहे. आता हीच तुमची अँजिओप्लास्टी झाल्यानंतर परत स्ट्रेस टेस्ट व्हायला पाहिजे, हे बघायला की हा सूर्य आणि हा जयद्रथ. जर आधी 5 मिनिटाला मला त्रास व्हायचा स्ट्रेस टेस्टवरती, तर अँजिओप्लास्टीनंतर जर तो पूर्ण नॉर्मल झालेलं आहे, तर मी 9-10 मिनटं जी काय स्ट्रेस टेस्टची मर्यादा असते ती पूर्ण पार करून जायला पाहिजे. पण कित्येक रिसर्चेस हे दाखवतात की अँजिओप्लास्टी केल्यानंतर फक्त 0.16 सेकंड्स बापरे, ची फक्त स्ट्रेस टेस्ट इम्प्रूव्ह होते. आणि हे गुगलवरती पब्लिश्ड रिसर्चेस आहेत. कोणाला बघायचं असेल तर त्यांनी ऑर्बिटा ORBITA ट्रायल म्हणून जर टाकलं गुगलवरती तर त्यांना भरपूर त्याच्या बाबतीतल्या सगळ्या गोष्टी मिळतील. त्याचबरोबर अँजिओप्लास्टी केल्यानंतर लोकांचं म्हणणं असतं की आमचं आयुष्य वाढतं. नीट समजून घ्यायला हवे, ह्याचेसुद्धा ट्रायल्स झालेले आहेत, ज्याला म्हटलं जातं करेज ट्रायल, COURAGE. करेज ट्रायल जर कोणी गुगलवरती टाकून बघितलं तर त्याच्या 2 ग्रुप्समध्ये बघितलं गेलेलं होतं. त्या 2 ग्रुप्समध्ये एका ग्रुपला अँजिओप्लास्टी केलेली होती आणि एका ग्रुपला फक्त औषधांवरती ठेवलेलं होतं. 4 ते 5 वर्ष त्या ग्रुप्सना पूर्ण मॉनिटर करण्यात आलं आणि बघण्यात आलं की 4 ते 5 वर्षांमध्ये कुठल्या ग्रुपमध्ये जास्त मृत्यू झालेले आहेत. तर असं दिसून आलं की ज्या लोकांची अँजिओप्लास्टी झालेली नाही आहे त्यांच्यातला मृत्यूदर कमी होता अँजिओप्लास्टीपेक्षा. हो. आणि ही जगमान्य ट्रायल आहे. अमेरिकेतल्या मोठ्या मोठ्या ब्रिटिशमधल्या मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीजनी केलेली ट्रायल आहे ही. हे भारतातले ट्रायल नाहीत, हे बाहेरच्या देशांमधले ट्रायल आहेत. तर हे ट्रायल काय सांगतात की अँजिओप्लास्टी आणि बायपास सर्जरी जर तुम्ही गुगलवरती गेलात आणि हार्वर्ड युनिव्हर्सिटीचं न्यूजलेटर जर तुम्ही उघडलं ह्याच्या बाबतीत की डज अँजिओप्लास्टी रिड्यूस चान्सेस ऑफ फ्युचर हार्ट अटॅक ऑर नो, हार्वर्ड युनिव्हर्सिटीचं न्यूजलेटर आहे की अँजिओप्लास्टी अँड बायपास डोंट रिड्यूस इवन अ single% चान्स ऑफ फ्युचर हार्ट अटॅक. हे त्यांनी दिलेलं स्वतःचं न्यूजलेटर आहे, गुगलवरती जाऊन बघा. नीट समजून घ्यायला पाहिजे, अँजिओप्लास्टी आणि बायपास सर्जरी चुकीच्या नाही आहेत, छानच आहेत, ह्याला काही वाद नाही. ज्यांनी ठरवलेलं आहे की मी डायटवरती, एक्सरसाइजवरती, स्ट्रेसवरती, लाईफस्टाईलवरती काही करणार नाही, मला सगळं रेडीमेड पाहिजे, त्यांनी ती करावी, नो प्रॉब्लेम. पण ज्यांनी हे ठरवलेलं आहे की माझं शरीर आहे, मी माझ्या शरीराला नीट करणार, त्यांच्यासाठी अँजिओप्लास्टी बायपास सर्जरी बनलेली नाही. पण बऱ्याचदा होतं काय डॉक्टर, तुम्ही म्हणतायत ते पडतं एका पॉईंटला, पण जेव्हा असं काहीतरी आपल्या शरीरात आहे हे जेव्हा कोणाला कळतं आणि मग त्याचं वय काही का असेल, बरोबर, सायकोलॉजिकल गेमच येतं. पॅनिक एवढं वाढतं, भीती एवढी वाढते. ॲब्सोल्युटली. भीती तेव्हाच वाढते जेव्हा तुम्ही कर्म केलेलं नसतं तेव्हा. जर तुम्हाला भीती आलेली आहे, आतमध्ये काहीतरी चुकीचं आहे, उद्यापासून डायट आणि एक्सरसाइजला सुरुवात करा, सी द चेंज. भीती पण निघून जाईल आणि ब्लॉकेज पण निघून जाईल. आपण कित्येक ट्रायल्स केलेले आहेत ज्याच्यात आपण CT एन्जिओग्राफीवरती बिफोर आणि आफ्टर आपण ब्लॉकेजेस कमी होताना दाखवतो. म्हणजे काय की एक CT एन्जिओग्राफी म्हणजे कसं, तर त्या CT एन्जिओग्राफीमध्ये तुमचा ब्लॉकेजची लेंथ, तुमची ब्रेडथ आणि तुमची विड्थ त्या ब्लॉकेजची मोजली जाते आणि तो ब्लॉकेज क्युबिक मिलीमीटरमध्ये, जसं आपण हे घर विकत घ्यायला आलो तर आपण म्हणतो कितना स्क्वेअर फीट का घर है, तसंच ब्लॉकेजसुद्धा क्युबिक मिलीमीटरमध्ये मोजता येत असतं CT एन्जिओग्राफीवर. आणि तेच बिफोर आणि आफ्टर आम्ही दाखवून देतो की हे ब्लॉकेज एवढा रिड्यूस झाला. आणि फक्त 6 महिन्यांमध्ये 30% ब्लॉकेज रिड्यूस होताना दाखवलेलं आहे ॲव्हरेज. काही लोकांचे 70% पण रिड्यूस झालेले आहेत आणि काही लोकांनी ज्यांनी डायट आणि एक्सरसाइज छान केली नाही त्यांचे 10% रिड्यूस झालेले आहेत. सो गणित काय आहे की जर मी माझ्या शरीरासाठी लॉयल असेन तर मी माझे कर्म करेन. आणि माझं कर्म काय, छान माझं जेवण, छान व्यायाम आणि ह्याला शांतता. बाकी जिथे लागतं तिथे पंचकर्म, आयुर्वेदिक औषधं, माधवबाग वगैरे वगैरे सगळं चालत राहील. पण खरं उत्तर त्यातलं काय आहे तर स्वतःवरती छान कंट्रोल, कन्सिस्टंटली डिसिप्लिन फॉलो करणे.
हे जर केलं तर अँजिओप्लास्टी बायपासची काहीही गरज लागत नाही. देहभानची आपण मेंबरशिपही अलीकडेच सुरू केलेली आहे. त्याचे मंथली प्लॅन्स हे अवघ्या 49 रुपयांपासून सुरू होतात. जर तुम्हाला असं वाटत असेल खरोखर की देहभानमुळे तुम्हाला काही व्हॅल्यू ॲडिशन होते, तुमच्या रोजच्या जगण्यात काहीतरी फरक पडतो आहे, हे विषय महत्त्वाचे आहेत. आपण जे गेस्ट बोलवतो आहे मोठ्या प्रयत्नांनी ते खूप काहीतरी महत्त्वाची माहिती देत आहेत. तर नक्की आम्हाला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही देहभानचं मेंबरशिप घ्यायचा नक्की विचार करा. डॉक्टर, गेले पाऊण एक तास आपली खूप सकस अशी चर्चा झाली आणि विषयही महत्त्वाचा आहे, हृदयरोग आणि हृदयाचं आरोग्य. आणि मला असं वाटतं की तुम्ही खूप वेगवेगळे मुद्दे तुमचा दृष्टिकोन मांडला. याबद्दल काही प्रेक्षकांचा कदाचित दुमत असू शकेल, तर आपण त्यांनाही आवाहन करतो की तुम्ही तुमच्या पण कमेंट्स आम्हाला नक्की, प्रश्न, तुमच्या समस्या किंवा शंका ज्या काही असतील त्या आम्हाला नक्की विचारा. आता एक फायनल टेकअवे जर तुम्हाला द्यायचा म्हणलं तर आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही ती उत्सुकता असेल की बाबा सांगितलं तुम्ही सगळं आम्हाला मान्य आहे, आम्हाला ॲक्च्युअल काय सुरू करू आम्ही आजपासून किंवा या आठवड्यापासून, अशा एक 3-4 सवयी की ज्यामुळे आपलं एकूणच आरोग्य आणि विशेषतः हृदयाचं आरोग्य उत्तम राहील. ओके. सो सर्वात पहिली गोष्ट म्हणजे रोज सकाळी जेव्हा कधी उठाल, तुमची सकाळ जेव्हा कधी होते, जेव्हा कधी उठाल सकाळी नाश्त्या अगोदर अर्धा तास व्यायाम. जर तेवढी एक गोष्ट केली, मग आजच्या 4 गोष्टी त्या व्यायामात आले, सो तेवढी एक सवय उद्यापासून चालू करून टाका की तुम्हाला परत कधीही कुठलाही डॉक्टरचा चेहरा बघायची गरज नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळेस ब्रेकफास्ट जो असतो तो ब्रेकफास्ट आपण खूप जास्त कार्बोहायड्रेटचा घ्यायला सुरुवात केलेली आहे. आजकाल आपण जर ब्रेकफास्टमध्ये बघितलं तर ते आजकाल ते म्युस्ली वगैरे वगैरे, त्याच्यात साखरचे Oats. बिटिंग हे असं जर मस्त जोरदार आपण कार्बोहायड्रेटचा ब्रेकफास्ट घेत असतो, त्यात वर दूध टाकतो आणि त्याच्यात अजून काही ना काहीतरी आपण साखर टाकतो किंवा ब्रेडला जॅम बीम लावून खातो किंवा उपमा, पोहे हे भरपूर प्लेट बीट भरून खातो. नको. ब्रेकफास्ट जो आहे तो प्रोटीनने बनलेला पाहिजे. जर प्रोटीनचा ब्रेकफास्ट असेल तुमचं काम सोपं झालं. सो तुमच्या ब्रेकफास्टला खूप इम्पॉर्टन्स द्या. ब्रेकफास्टमुळे तुमच्या कॉर्टिसोल हॉर्मोनवरती खूप फरक पडत असतो. सो छान जर प्रोटीनचा ब्रेकफास्ट असेल, प्रोटीनमुळे कॉर्टिसोल कमी होईल. ॲज वेल जर त्याच्यात तूप टाकून छान घेतलेलं असेल मग तो कॉर्टिसोल हॉर्मोन धाड दिशी कमी होतो. सो तूप हे तुमच्यासाठी अमृत असेल. ते तुम्ही ब्रेकफास्टपासून चालू केलं तर पूर्ण दिवसभरातून जे क्रेविंग निर्माण होतं आपल्या शरीरात सारखं भूक लागण्याचं, ते नाही होणार तूप जर खाल्लेलं असेल तर. म्हणजे बऱ्याच वेळेस लोकांना वाटतं की तूप खाऊन वजन वाढतं. उलट असं आहे की तूप खाऊन वजन कमी होतं. कारण का तुमच्या शरीरात इन्स्युलिन नावाचा जो हॉर्मोन असतो तो ड्रॉप होतो तुमच्या शरीरातला तूप खाल्ल्याने. आणि इन्स्युलिनच असा एक हॉर्मोन असतो जो तुम्हाला वजन वाढवत असतो. सो जर तूप तुम्ही सकाळच्या वेळेस खायला लागला तर पूर्ण दिवसातलं इन्स्युलिन रेझिस्टन्स जो निर्माण झालेल्या शरीरातला तो ड्रॉप होईल, तुमचं वजन कमी व्हायला लागेल. सो ही दुसरी गोष्ट, ब्रेकफास्टवरती छान तुम्हाला नजर ठेवायची आहे. तिसरी गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा कधी हे जे खोटे भूक आपल्याला लागत असते की दुपारचं 2 वाजता जेवण झालेलं आहे पण 4 वाजता आपल्याला परत काहीतरी भूक लागलेली आहे आणि ती असते छोटीशीच भूक, अशा वेळेला जर तुम्ही सॅलड्स खाऊन घेतले, व्हेजिटेबल सॅलड, तर ती खोटी भूक जी असते ती मिटून जाऊ शकते. संध्याकाळी 5-7 वाजेपर्यंत तुमची भूक मस्त तुम्ही कंट्रोल करू शकाल. आणि रात्री 7, 7:30, 8 वाजता समजा जेवण जेवायला तुम्ही छान घेतलं तर तुमचं शरीर एकदम मस्त ठणठणीत राहू शकतं. सो ही तिसरी गोष्ट. चौथी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात ठेवा, तुमची झोप ही तुमची गुरुकिल्ली आहे. लहानपणी आपल्याला आईबाबा ओरडतात, अरे किती झोपतोय, तुला काय होतंय काय वगैरे वगैरे, पण खरं नीट समजून घ्या तुमची झोपच तुमच्या हृदयरोगाचं उत्तर आहे. जो व्यक्ती छान मस्त झोपतो, जसं हिंदीमध्ये म्हणतात घोडे बेच के सो रहा है क्या, जर तसं खरं खरं झोपत असू तुम्हाला कधीच हृदयरोग होणार नाही, ना डायबिटीज होणार. पण त्याचा अर्थ असा नाही की दुपारी झोपायला लागू. दुपारी झोपायला लागला तर रोग येतील. तुमची झोप जी पाहिजे ती रात्रीचीच पाहिजे. आणि शेवटची गोष्ट, त्या सूर्याला, त्या सनला जास्तीत जास्त रिस्पेक्ट द्या. त्या सूर्याशिवाय आपल्या शरीराला कोणी छान ठेवणार नाही. हृदयरोग कमी करायचा असेल तर व्हिटॅमिन D3 लागतो, ते पण सूर्यातूनच मिळतो. हृदयरोग कमी करायचा असेल तर कोलेस्ट्रॉलवर नियंत्रण लागतं, ते पण तो सूर्यच कमी करतो. हृदयरोग कमी करायचा असेल तर तुम्हाला ट्रायग्लिसराईड रक्तातलं कमी ठेवायला लागतं, ते सुद्धा तुमचा सूर्यच करतो. हृदयरोग कमी करायचा असेल तुम्हाला ॲसिडिटी कमी करावी लागते, ते सुद्धा तो सूर्यच करतो. तुम्हाला डायबिटीज कमी करायचं असेल, ब्लड प्रेशर कमी करायचं असेल तरी त्या सूर्याकडनंच तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत, रक्तवाहिन्यांची इलास्टिसिटी सुद्धा. सो
सो करायचं काय, त्या सूर्याला बरोबर रिस्पेक्ट करा, त्याच्याबरोबर चाला. तो उठला की तुम्ही उठा, तो झोपला की तुम्ही झोपा. एवढ्या सिंपल गोष्टी जर फॉलो केल्या तर माधवबाग काय तुम्हाला कोणाचीच गरज लागणार नाही. मनापासून थँक्स. तुम्ही खरंच तुमच्या एवढ्या सुपर बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आलात आणि आपल्या सगळ्या देहबानच्या प्रेक्षकांसाठी इतका अमूल्य असा एक खजिनाच म्हणू आपण जो तुम्ही दिलात. तुमचे मनापासून आभार. थँक्यू. तुम्हालाही सगळ्यांना हा भाग कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. तसंच डॉक्टर रोहित यांच्यासाठी काही प्रश्न असेल तर तेही आम्हाला कमेंट्समध्ये तुम्ही विचारताच आहात. एकदा परत आठवण फक्त जाता जाता. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.